नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय। तर आज सुवर्ण कोकणची टीम चालली आहे तरळे टू मुंबई। पूर्ण 400 किलोमीटरच्या मुंबई गोवा हायवेचे आम्ही अपडेट देणार आहोत। सध्याची कंडिशन काय आहे, कोणत्या प्रकारे रस्त्याची कामं चालू आहेत, कोणत्या ठिकाणी रस्त्याची कामं पूर्ण झालेली आहेत, हे आपण सर्व अपडेट तुम्हाला देणार आहोत। तर ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत भोसते घाटाची। तर आपण आता जस्ट परशुराम घाट वगैरे क्रॉस करून लोटे MIDC वगैरे क्रॉस करून पुढे आलो आहे। त्यासाठी आमचे मागचे व्हिडिओ देखील पूर्ण बघा। तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत भोसते घाटाची। मग त्याच्यानंतर आपण खेडमध्ये पोहोचू। भोसते घाटातून आपण खेडमध्ये आता पोहोचणार आहोत। आता जस्ट ही स्टार्ट आहे भोसते घाटाची। या ठिकाणी आपण बघूया कोणत्या प्रकारे काम चालू आहे ते। तर या ठिकाणी दोन्ही लेनचं काम पूर्ण झालेलं आहे। डिवायडर, संरक्षक कठडे याचं सर्व काम झालेलं आहे। त्याच्यानंतर मध्ये झाडं देखील लावलेली आहेत आणि चारही लेनचं काम चालू आहे। आणि आता इथून आपला घाट चालू झाला आहे, भोसते घाट। तर आता भोसते घाटामध्ये बघूया काय परिस्थिती आहे रस्त्याची। इकडे मस्त असा व्ह्यू मिळतोय, खाली खेड सिटी दिसते पूर्ण या ठिकाणाहून। त्यासोबतच जगबुडी नदी देखील। हा घाट उतरल्यावर आपण खेडमध्ये एंट्री करू। इकडून कोकण रेल्वेचा ट्रॅक देखील दिसतोय। या ठिकाणी सर्व कटिंगचं वगैरे काम झालेलं आहे आणि घाटाचं देखील काम मस्त झालेलं आहे पूर्ण। तर याच्यानंतर आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये परशुराम घाटाचा देखील स्टेटस बघितला। त्याच्यानंतर आपण आता भोसते घाटाचा स्टेटस बघतोय आणि याच्यानंतर पुढे आपण कशेडी घाटाचा देखील स्टेटस पाहणार आहोत। आणि त्याचसोबतच आपण कशेडी घाटाचा जो बोगदा आहे आता, त्या बोगद्याची देखील माहिती घेणार आहोत की त्याचं काम नक्की कुठपर्यंत आलं आहे ते। तर आपण आता भोसते घाट उतरतोय। यानंतर आपण खेडमध्ये एंट्री करू। जगबुडी नदीचा जो नवीन ब्रिज झालेला आहे त्या ब्रिजवरून। ॲक्च्युली आधी भोसते घाट भरपूर मोठा वाटत होता, पण आता नवीन रोडच्या कामामुळे भरपूर कटिंग करून शक्यतो स्ट्रेट केला आहे रस्ता। जास्त वळण वगैरे ठेवलेली नाही आहे। तर या ठिकाणी एका लेनचं काम झालं आहे, पण या ठिकाणी अजून काम बाकी आहे, त्यामुळे इथला रस्ता थोडासा खराब आहे घाटातला। खाली उतरल्यान गाडी ॲक्टिवा। तर आपण आता भोसते घाट थोड्या वेळात आपण खेडमध्ये पोहोचू। इकडून मस्त असा व्ह्यू मिळतोय खेड सिटीचा आणि सोबतच जगबुडी नदीचं पात्र। या ठिकाणी पूर्वी एक मोठा टर्न होता, यू टर्न। उतारा स्पीड मध्ये येतं म्हणा, पण ॲटलिस्ट काहीतरी द्या ना इंडिकेशन। हो, स्पीडमध्ये हा बघा तो टर्न। हा टर्न थोड्या प्रमाणात कटिंग केल्या, पूर्वी एकदम यू टर्न होता। आणि समोर दिसते ते आपली खेड सिटी। या ठिकाणी पुढे बाजूलाच खेडचं रेल्वे स्टेशन आहे।
खास बाहेर पडलो आहे क्रिसमसच्या मुहूर्तावर. आणि खास आमच्या सबस्क्रायबर्सची इच्छा होती की मुंबई गोवा हायवेचे अपडेट द्या. तर त्यांच्यासाठी खास आम्ही आज हा व्हिडिओ बनवतो आहे. पूर्ण मुंबई गोवा हायवेचा 400 किलोमीटर. ॲक्च्युली आजच्या टप्प्यात थोडंसंच काम होईल अर्ध. उद्याच्या दिवसात परत जो बॅलन्स असेल रोड तो उद्याच्या दिवसात परत कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील यापुढे मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स पाहिजे असतील तर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही नक्की तुम्हाला मुंबई गोवा हायवेचे संपूर्ण अपडेट्स देत राहू. आणि सुवर्ण कोकण हे पहिलं एकमेव चॅनल आहे जे पूर्ण 400 किलोमीटर मुंबई गोवा हायवेचं विदाऊट एनी किलोमीटर म्हणजे कोणत्याही किलोमीटर स्किप न करता आम्ही पूर्ण व्हिडिओ बनवतो आहे. तर आपण आता भोसते घाट उतरून खेडमध्ये एंट्री करतो आहे. आता आपण भरणे नाक्यावर पोहोचू. या ठिकाणी भोसते घाट संपतोय आणि मग याच्यानंतर पुढे खेड चालू होते. तर या ठिकाणापर्यंत रस्ता आहे व्यवस्थित. याच्या पुढे एक लेन बनवलेली आहे मुंबईहून इकडे येणारी गावी. दुसऱ्या लेनचं काम देखील चालू आहे. पण ज्या ठिकाणी कॉजवे ब्रिज वगैरे आहे त्या ठिकाणचं काम थोडंसं पेंडिंग ठेवलेलं आहे. या ठिकाणी या ब्रिजचं वगैरे काम चालू आहे त्यामुळे रस्ता जरा खराब आहे. आता हे काम कधी पूर्ण होतंय काय माहिती. तर इकडे बाजूलाच खेड रेल्वे स्टेशन आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या ब्रिजचं काम देखील चालू आहे. पिलर्सचं वगैरे काम झालेलं आहे. त्याच्यावरती गर्डर्स आणि स्लॅबचं काम चालू होईल थोड्याच दिवसात. इकडून पुढे हा जो डावीकडे रस्ता जातोय हा खेड रेल्वे स्टेशनकडे जातोय. इथून जवळच खेड रेल्वे स्टेशन आहे. आणि याच्या पुढे आपण जगबुडी नदीचा पूल क्रॉस केल्यावर आपल्या भरणे नाक्याजवळ पोहोचू. या ठिकाणी देखील रस्त्याची उंची वाढवण्यात येत आहे. घरगुती खानावळ.
बांधलेला पूल आहे. सिंगल लेनचा पुलाचं काम झालेलं आहे, दुसऱ्या लेनच्या पुलाचं काम बाकी आहे. पिलर्सचं काम झालं. आता साईडच्या जे रिटर्निंग वॉल असतात त्याचं काम चालू आहे, माती भराव वगैरे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावर गर्डर्स आणि स्लॅब टाकून तो देखील वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. तर यापूर्वीचा जो जगबुडी नदीचा पूल होता तो भरपूर खाली होता, त्याची हाईट कमी होती, त्यामुळे पाणी वगैरे मोठा पाऊस झाल्यावर या ठिकाणी ब्रिज बंद व्हायचा. मित्रांनो, आपण आता खेडमध्ये पोचलो आहे, भरणे नाक्याजवळ. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे कोणी मित्रपरिवार किंवा फॅमिली मेंबर जर मुंबई गोवा हायवेने प्रवास करत असतील आणि त्यांना मुंबई गोवा हायवेची सध्याची परिस्थिती जाणून घ्यायची असतील तर हे आमचे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. त्याचसोबतच आमचे दुसरे व्हिडिओ देखील आहेत, ते देखील नक्की बघा. धन्यवाद.